आपण बनवत आहोत आज शेवग्याच्या शेंगांची काळा रस्सा भाजी। त्यासाठी मी 3 शेवग्याच्या शेंगा धुवून घेतल्या, त्याचे असे छोटे छोटे तुकडे केले। आपण आता ग्लासभर पाणी उकळायला ठेवले होते, त्यामध्ये ह्या शेंगा टाकणार आहोत। आपल्याला ह्या शेंगा वाफवून घ्यायच्या, थोडंसं मीठ घालणार आहोत त्यामध्ये। थोडंसं असं हलवून देणार आहोत। 1-5 मिनिटं याला आपण उकळी येऊ देणार आहोत। थोडीशी हळद पण घालणार आहोत यामध्ये आपण। आपण शेंगा उकडायला टाकल्या तोपर्यंत आपण मसाला बघू। आपण त्यासाठी 2 मोठे कांदे भाजून घेतले, 1 चमचा फुटाणे घेतले, 1 चमचा धणे घेतले, थोडं खोबरं किसून घेतलं, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतलं, आलं घेतलं, कोथिंबीर आणि मीठ घेतलं। आपण हे भाजून आता त्याचं वाटण करणार आहोत। आपण आता प्रथम धणे टाकू। धणे भाजून घेऊ आधी। थोडंसं तेल घालायचं त्याच्यावर। थोडे लालसर कलर येईपर्यंत भाजायचे। आता हे भाजून झाले आपले धणे। आता आपण याच्यानंतर फुटाणे भाजून घेऊ। फुटाण्यामुळे काय होतं, भाजी आपली घट्ट होते। त्यात पण थोडंसं तेल टाकणार आहोत। आता आपण खोबरे टाकू। खोबरे कोरडेच भाजायचे, त्यात तेल वगैरे काही टाकायचं नाही। खोबरे आपले भाजून झाले, काढून घेऊ आता। मिरच्या घालू आपण। मिरच्या भाजून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, नाही तर त्या वर उडतात। अशा दाबून ठेवायची मिरच्या, मग तेल टाकायचं। त्यातच आपण एका साईडला लसूण टाकून आपल्या मिरच्या भाजून झाल्यात। आता आपण आता कांदा टाकू भाजायला। त्यात पण थोडंसं तेल घालू। आपला हा मसाला भाजून झाला, आपण त्याचं वाटण करून घेऊ। आपले हे वाटण तयार झालं। आता कढईत आपण आता प्रथम तेल टाकू। तेल घातल्यानंतर हे वाटण आपण परतून घेऊ। आता हळद घालणार आहोत। हळद टाकू आपण त्यामध्ये। आता हे परतून घेऊ आपण मसाला।
ते आता मटण मसाला 1 चमचा, हा माझा घरचा काळा मसाला आहे, तो घालणार आहोत आपण. मसाला चांगला परतून घ्यायचा आपण. त्यानंतर आपण त्या उकडलेल्या शेंगा टाकणार आहोत. आपलं हे वाटण परतून झालं. हे वाफवलेल्या शेंगा यात घालणार आहोत. आता आपण यात कोमट केलेलं पाणी घालणार आहोत. पाणी देतानाच घालायचं आपल्याला जेवढे पाहिजे तेवढं. आपल्याला किती घट्ट किती पातळ त्या अंदाजाने पाणी घालायचं. पाच मिनिटं झाली आपली भाजी उकळली. आपण या शेवटी आता कोथिंबीर घालणार आहोत. भाजी लवकर होते, आपण शेंगा वाफवलेल्या आहेत ना, त्यामुळे 5 मिनिटात आपला रस्सा उकळून जातो. कोथिंबीर घातली. आपली शेवग्याच्या शेंगांची काळा रस्सा भाजी तयार. शेवग्याच्या शेंगाची काळा रस्सा भाजी तयार.